बरं, स्क्रीन दिसते ना? हो हो हा? हो बरं, हो. मी माझा व्हिडिओ ऑफ ठेवते. आपण हम्म. आता चालू करूया. मी मंगलाचरण म्हणते प्रथम. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नम ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। तर आज आपण चौराष्टकम हे जे अष्टक आहे हे बिल्वमंगल ठाकूरांनी रचलेलं आहे। तर आता मी असं गृहीत धरते की तुम्हाला सर्वांना बिल्वमंगल ठाकूरांची गोष्ट माहितीये का तुम्हाला? सांगा बरं, हो नाही? हो, माहितीये. माहितीये ना? सायली माताजी? हो हो. हा, तर आता हे जे बिल्वमंगल ठाकूर होते ते जेव्हा आपलं घर सोडून गेले तेव्हा ते वृंदावनात गेले आणि वृंदावनात गेल्यानंतर त्यांनी अनेक सुंदर कविता किंवा गाणी भजनं रचलेली आहेत। आणि श्रीला प्रभुपादांनी सांगितलं की ते जवळजवळ 700 वर्ष वृंदावनात राहिले आणि ते खूप खूप मोठे भक्त होते श्री कृष्णांचे। आणि आंधळे असल्यामुळे श्री कृष्ण नेहमी त्यांचा हात पकडायचे, जिकडे त्यांना असं वाटत असे की मला आता माझा हात कोणीतरी पकडायला पाहिजे, तर तिकडे श्री कृष्ण नेहमी हजर व्हायचे एका छोट्या बालकाच्या रूपात आणि त्यांना मदत करत असे। तर आता हे जे अष्टक आहे मी तुम्हाला सांगितलं चौराष्टक, त्याच्यानंतर नंदनंदन अष्टक, हे सुद्धा आपण पुरुषोत्तम मासात म्हणतो, चॅन्टिंग एक्स्ट्रा करायचंच आहे, पण त्याबरोबर हे अष्टक आणि जगन्नाथ अष्टक। तर हे अष्टक जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ समजून आपण जेव्हा म्हणतो तर ते खूप इफेक्टिव्ह होतं। आता जास्त करून बघा, हे जे भौतिक जग आहे आपल्याला अनेक गोष्टी हव्या असतात, परंतु काय असतं की काही काही गोष्टी अशा असतात की काही काही कर्म आपण केलेली असतात आणि त्याचे परिणाम आपण भोगतोय। तर हे अष्टक असं आहे की ज्याच्यामध्ये बिल्वमंगल ठाकूरांनी सांगितलंय श्री कृष्णाना की मी जी जी काही पाप केली आहेत किंवा जे जे काय पापाचे परिणाम मी आता भोगतोय त्या सर्व पापांचं हरण कर तू। म्हणजे म्हणजे पापाचं हरण केल्यानंतर आपोआपच तुमचं जीवन कसं होतं, एकदम सुरळीत होतं। तर इकडे हे जे 8 याचं पदांचं अष्टक आहे, तर मी आता वाचते एक, आणि उद्या तुम्हाला सगळ्यांना हे म्हणायचंय माझ्या बरोबर। आणि असं नाही की चाल नाही येत, हे नाही, जसं येतं तसं म्हणणं आणि प्रयत्न करणं हे महत्वाचं आहे।
हं, आता मी म्हणते, व्रजे प्रसिद्धं नवनीतचौरं गोपागणानां च दुकूलचौरम् अनेकजन्मार्जितपापचौरं चौराग्रगण्यं पुरुषं नमामि. म्हणजे इकडे बिल्वमंगल ठाकूर म्हणताय की वृंदावनामध्ये श्री कृष्ण तुम्ही खूप प्रसिद्ध आहात. तर तुम्ही का प्रसिद्ध आहात? कारण तुम्ही चोर आहात. कुठले चोर आहात? नवनीत चौरम म्हणजे माखन चोर आहात. पण फक्त इतक्यावरच तुमची चोरी थांबलेली नाही, तर तुम्ही गोपींचे कपडे सुद्धा चोरलेले आहेत. दुकुल म्हणजे वस्त्र, म्हणजे खरं म्हणजे सिल्क क्लॉथ असं त्याचा लिटरल ट्रान्सलेशन आहे. पण इकडे आपण म्हणूया वस्त्र. तर हे जेव्हा गोपी होत्या त्यांनी जेव्हा कात्यायनीचं व्रत केलं, तेव्हा ते पहाटे उठून यमुनेवर अंघोळ करायला जात असे. तर त्यावेळेला तू त्यांच्या वस्त्रांचं हरण केलंस, तू चोरलेस त्यांचे वस्त्र. आणि तू असा चोर आहेस की एवढ्यावर तुझी चोरी थांबत नाही. पण एखादा भक्त असेल तर त्या भक्तानी अनेक अनेक जन्मांची जी पापे केली आहेस ती पापे सुद्धा तू चोरतोस किंवा त्या पापांचं हरण करतोस. आणि जो तुझा भक्त एक वेळ होतो तो त्याची सगळी पाप जी आहे त्या पापांचं तू हरण करतोस. असं हे पहिल्या कडव्यात आहे. मग आता दुसरं, श्रीराधिकाया हृदयस्य चौरं नवाम्बुद श्यामलकान्ति चौरं पदाश्रितानां च समस्तचौरं चौराग्रगण्यं पुरुषं नमामि. म्हणजे तू श्रीमती राधाराणींचं हृदय चोरलेलं आहेस. बरं बघ, तू किती फेमस आहेस चोर म्हणून. तू जेव्हा पाऊस सुरू होतो तेव्हा जे आकाश असतं ते काळ्या ढगांनी आच्छादित झालेलं असतं. तर हे जे काळे ढग आहे त्या काळ्या ढगांचा जो श्याम वर्ण आहे तो देखील तू चोरलेला आहेस. हा, आणि जणू काही तू एक चोरी करण्याचा एक ऍडिक्ट आहेस. सारखा तू काही ना काहीतरी चोरत असतोस. आणि जो तुझ्या कमल चरणी समर्पित असतो किंवा जो तुला शरण आलेला आहे, तर अशाचा पदाश्रिताना म्हणजे जो तुला शरण आलेला आहे, तुझ्या अ, अ, पादांचा ज्यांनी आश्रय घेतलेला आहे, यांचा तू कोण होतोस? समस्त चोर. म्हणजे तू सगळं काही त्यांचं चोरून घेतोस. आणि मग आपल्याला रूप गोस्वामीनी आता भक्ती रसामृत सिंधू आपण शिकतोय, तर त्याच्यामध्ये मला वाटतं पहिल्या दुसऱ्या धड्यामध्ये किंवा इंट्रोडक्शन मध्ये काय दिलेलं आहे श्रील रूप गोस्वामीनी, की तुम्हाला जरा सुद्धा भौतिकाची अटॅचमेंट असेल तर तुम्ही चांदणी रात्र जेव्हा असते, पौर्णिमा असते, सुंदर रात्र असते, त्या दिवशी तुम्ही यमुनाच्या तटावर केशी घाटावर जाऊ नका. कारण तिकडे कृष्ण कदंब झाडाखाली त्रिभंग रूप धारण करून तो तिकडे त्याची बासुरी वाजवत असतो. आणि एकदा तुम्ही हे जर रूप बघितलं तर तुम्ही परत घरी जाऊ शकणार नाही. तर इकडे काय म्हटलंय की जो तुझा पदाश्रित आहे तर तू त्याचा समस्त चोर आहेस. म्हणजे तू त्याचं मनच चोरून घेतोस. एकदा माणसाचं मन चोरून घेतल्यावर त्या माणसाचं स्वतःचं म्हणून काय राहतं? काहीच नाही राहत. तर अशा प्रमाणे हा दुसरा जो श्लोक आहे किंवा दुसरं कडवं आहे त्यात त्यांनी सांगितलंय की तू राधिकेचं किंवा ढगांचं किंवा जे तुला शरण आलेले आहे त्यांचं तू सर्व काही चोरून घेऊन जातोस. आता हे तिसरं कडवं आपण बघूया.
अकिञ्चिनीकृत्य पदाश्रितं या करोति भिक्षुं पतिगेहहीनां केनाप्यहो भीषणचोर ईदृक् दृष्टश्रुतो वा न जगत्त्रयेऽपि. म्हणजे इकडे बिल्वमंगल ठाकूर म्हणतात की जो कोणी तुझा आश्रय घेतो किंवा जो कोणी तुझा भक्त होतो, तू त्याला भिकारीच करतोस किंवा भिक्षुक करतोस. इकडे त्यांनी शब्द भिक्षुक वापरलाय, भिक्षुम पथी गेहहीनम. तर हे ऐकून एखाद्या भक्ताला काळजी वाटेल किंवा मी श्रीकृष्णाचा भक्त व्हायचं की नाही. पण हे जे आहे या कडव्यामध्ये सांगितलंय अकिंचनी कृत्य पदाश्रितम्य, तर श्रीला प्रभुपाद म्हणतात ही श्रीकृष्णाची विशेष कृपा आहे, स्पेशल मर्सी. आणि जर कृष्णाचं तुमच्यावर मनापासून प्रेम असेल तर काय होईल, तुमचा बिझनेस अनसक्सेसफुल होईल, तुमच्या मॅरेजमध्ये प्रॉब्लेम येतील, तुमच्या घरी तुमची मुलं ऐकणार नाही, कुठल्याही व्हेंचरमध्ये सक्सेस मिळणार नाही आणि कृष्णाशिवाय तुम्हाला कधीच शांती मिळणार नाही. आणि श्रीला प्रभुपादांना ही स्पेशल मर्सी, ही विशेष कृपा दिली होती. आणि मग म्हणजे असं झालं की त्यांचा जो बिझनेस होता, तर ते जेव्हा आउट ऑफ स्टेशन होते तेव्हा तिकडे मोठी चोरी झाली आणि सर्व काही त्यांचं चोरीला गेलं. आणि चोरीला गेल्यावर मग त्यांना समजलं, त्यांना मेसेज आला किंवा त्यांना समजलं की असं असं झालंय. तेव्हा त्यांना असं झालं, बापरे, म्हणजे काय झालं, म्हणजे असं दुःख आपण म्हणूया त्यांना थोडंसं शिवलं. पण लगेच ते सावरले आणि त्यांना श्रीमद भागवतम मधलं एक कडवं आठवलं, ज्यात श्रीकृष्णाने म्हटले ज्याच्यावर माझी विशेष कृपा होते त्याचं मी सर्व हिरून घेतो. म्हणजे असं आहे का की आपण कृष्णाचे भक्त झालो तर मग श्रीकृष्ण आपलं सर्व काही घेणार आहेत, नाही. अजून आपली ती लेवल जी आहे प्रभुपादां इतकी ती पोचलेली नाहीये. आणि श्रीकृष्ण आपल्याला छोटे मोठे अशी आपली परीक्षा घेतील, पण अशी घेणार नाही. आता समजा जर आपल्याकडे आपल्याला हवं तसं ड्रीम हाऊस असेल, ड्रीम पॅकेज असेल, ड्रीम फॅमिली असेल, तर मी तुम्हाला लिहून देते की आपण मंदिरात पाऊल ठेवणार नाही. तर एक गोष्ट आहे अर्जुनाची आणि श्री कृष्णाची. तर एकदा ते प्रवास करत होते आणि प्रवास करता करता मध्ये एक मोठं जंगल होतं. ते जंगलातून चालले होते आणि तेव्हा त्यांना एक छोटंसं एक झोपडी दिसली. तर ते म्हणाले की आपण या झोपडीमध्ये जी रात्र आहे ती घालवूया आणि सकाळी उठून आपला प्रवास चालू ठेवूया. आणि तिकडे एक म्हातारी बाई होती आणि तिच्याकडे एक गाय होती आणि ती त्या गायीच्या जवळ बसली होती. मग हे आले आणि हिला खूप आनंद झाला की श्रीकृष्ण आणि अर्जुन आले. तिने त्यांना आतमध्ये बोलवलं, त्यांना जेवायला दिलं आणि मग ते रात्री झोपले. रात्री झोपल्यानंतर सकाळी उठल्यानंतर कृष्ण म्हणाला की आम्ही निघतो आणि ते दोघही निघाले. आता प्रवासभर अर्जुन विचार करतोय की या बाईनी किती प्रेमाने आम्हाला जेवण दिलं, किती छोटीशी झोपडी होती, पण किती आमची काळजी घेतली. पण कृष्ण हा असा आहे की त्यांनी या म्हाताऱ्या बाईला काहीच दिलं नाही, आशीर्वाद सुद्धा दिले नाही. आणि खरं म्हटलं तर श्रीकृष्णाचा स्वभाव कसा आहे की तो सारखं देतच राहतो, देतच राहतो. पण इकडे मात्र काहीतरी वेगळंच घडलंय, म्हणून त्याला शेवटी राहवलं नाही अर्जुनाला आणि त्यांनी श्री कृष्णाला म्हटलं की तुम्हीच तर म्हटलंय, मला सांगितलंय गीतेमध्ये पत्रम पुष्पम फलम तोयम, एवढं जरी अगदी मनापासून दिलं तरी तुम्ही प्रसन्न होता. मग या बाईनी तर आपल्याला
आपल्याला भोजन दिलं, आपल्याला जागा राहायला दिली आहे, आणि तरी देखील तुम्ही या म्हाताऱ्या बाईला साधे आशीर्वाद सुद्धा दिले नाही. सोनं चांदी हे सगळं बाजूला राहिलं, पण तुम्ही फक्त आशीर्वाद सुद्धा दिले नाही. तर कृष्ण अर्जुनाला म्हणतो की असं वाटतं का तुला मी या बाईला काहीच दिलं नाही? तुला असं वाटतं का की मी माझ्या भक्तांना काहीच देत नाही? पण मी या बाईला आशीर्वाद दिलेत. मग अर्जुन म्हणाला, काय आशीर्वाद दिला तुम्ही या बाईला? तर कृष्ण सांगतात, मी असा आशीर्वाद दिला की तिची गाय 2 दिवसात मरेल. तर अर्जुन म्हणाला, अरे ही एवढी बाई म्हातारी आहे, या गायीमुळे ती जिवंत आहे. गाय तिला दूध देते आणि तिच्याबरोबर दुसरं कोणीही नाहीये, कंपॅनियन नाहीये. ती गायीला किती प्रेमाने वागवते. तर हा आशीर्वाद आहे की शाप आहे? मग कृष्णाने सांगितलं, ही जी म्हातारी बाई आहे, ही 15 दिवसात तिचा मृत्यू येणारच आहे, आणि ही या गायीकडे, हिची गायीवर खूप आसक्ती आहे. मग समजा जर ही गाय या म्हाताऱ्या बाई नंतर जर तिचा मृत्यू आला गायीचा, तर काय होईल? ती ही गाय मरताना विचार करेल, माझ्या गायीचं पुढे कोण बघेल, माझ्या गायीचं कसं होईल. म्हणून मी ही अरेंजमेंट केली, जेणेकरून या गायीचा मृत्यू अगोदर येईल, आणि मग ही म्हातारी मृत्यू समयी अंतकाळी या गायीचा विचार न करता ती माझा विचार करेल, आणि मग ती माझ्या धामात गोलोक वृंदावनात येईल. तर आपल्यामध्ये सुद्धा असा एक फर्म बिलीफ पाहिजे की कृष्ण हा माझा सुहृदय, ही इज माय सुप्रीम वेल विशर, अँड हिज प्लॅनिंग इज ऑलवेज परफेक्ट. आता पुढचं कडवं आपण घेऊया. यदीयनामापि हरत्यशेषं गिरिप्रसारान् अपि पापराशिम् आश्चर्यरूपो ननु चोर ईदृ दृष्टश्रुतो वा न मया कदापि. म्हणजे इकडे आपल्याला बिल्वमंगल ठाकूर काय सांगताय की श्री कृष्ण जे आहे त्यांचं नाम इतकं शक्तिशाली आहे, इतकं शक्तिशाली आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे नाम किती शक्तिशाली आहे, परंतु आपल्याला ते वरवरच माहिती आहे की नामामध्ये काय पॉवर आहे. ती ऍक्च्युली कोणाला माहित असेल तर हनुमानाला माहिती. आपल्याला वरवरच समजतंय, इतर सगळे म्हणतायत म्हणून आपण नाम घेतोय, पण हे जे संत आहेत त्यांनी हे एक्सपिरियन्स केलंय, त्यांचा अनुभव येतो. तर आपल्याला हे बिल्वमंगल ठाकूर सांगताय की त्याचं श्रीकृष्णाचं नाम इतकं शक्तिशाली आहे की जरी देखील पर्वता इतकी पाप असती, आणि जरी आपण एक वेळच त्याचं नाव अगदी मनापासून घेतलं तर काय होईल? हे जे पापरूपी हा पर्वत आहे, हा तत्क्षणी नष्ट होईल. म्हणून इकडे म्हटले गिरी. गिरी म्हणजे डोंगर किंवा पर्वत. तर म्हणजे पर्वतांची राशी आहे. आणि मग पुढे ते म्हणतात बिल्वमंगल ठाकूर की मी अशा चोराबद्दल आश्चर्य रूपो दृष्ट श्रुतो, दृष्ट म्हणजे बघणे किंवा दिसणे, आणि श्रुतो म्हणजे श्रवण करणे. त्यांनी म्हटलंय अशा चोराला मी नाही बघितलेला आहे, नाही या चोराबद्दल कधी ऐकलंय, की हे खरोखरच आश्चर्य आहे. की असा एक चोर असू शकतो, हे आश्चर्य आहे. मग पुढलं जे कडवं आहे, धनं च मानं च तथेंद्रियाणि प्राणांश्च रुत्वा मम सर्वमेव पलायसे कुत्र धृतोद्य चौरम त्वं भक्तिदाम्नासि माया निरुद्ध. तर धनम मानम तथेंद्रियाणी म्हणजे श्रीकृष्ण काय हे बिल्वमंगल ठाकूर काय सांगतायत? आता तुम्हाला सर्वांना बिल्वमंगल ठाकूरांची गोष्ट माहितीये. सगळं त्यांचं धन सोडून ते वृंदावनात गेले.
त्यांचा सगळा मान गेला, ते खूप मोठे होते. आणि तथेंद्रियाणी म्हणजे इंद्रिय सुद्धा त्यांनी कृष्णाला अर्पण केली. तुम्हाला माहिती आहे ना त्यांनी त्यांचे डोळे कसे फोडले ते. तर आज बिल्वमंगल ठाकूर म्हणताय, माझ्याकडे धन नाहीये, मान नाहीये आणि माझ्याकडे इंद्रिय सुद्धा नाहीये, आणि तू मला काय बनवलेलं आहेस? एक भिक्षुक, एक भिकारी बनवलेलं आहेस. तू सगळं जे काय माझ्याकडे त्याचं हरण केलेलं आहेस. पण आता जर तुम्ही बघितलं, एखादा भक्त आहे, जेव्हा तो श्रीकृष्णाची मनापासून भक्ती करतो, तेव्हा त्याच्या आनंदाची जी परिभाषा आहे ती पूर्णपणे बदलते. आणि ज्या ज्या गोष्टी त्याला अगोदर आनंद देत होत्या त्या आता आनंद देत नाही. आणि असं होतं की त्याचा परिवार, त्याचे मित्र मैत्रिणी म्हणतात की तू खूप अबनॉर्मल झालेला आहेस, तू आमच्याबरोबर कुठे पार्टीला येत नाहीस, तू आमच्याबरोबर ड्रिंक करत नाहीस, आम्ही जे खातोय कांदा लसूण हे काही तू खात नाहीस, दर खेपेला तुला विचारलं तर कधीतरी तुझा उपास असतो, तू काहीच खात नाहीस. तर हे सगळं अबनॉर्मल वाटतं. पण जो भक्त असतो त्याची आनंदाची जी परिभाषा आहे ती बदललेली असते. आता कृष्ण प्रसाद ग्रहण करणं, कृष्ण कथा ऐकणं, कृष्णाच्या भक्तांबरोबर संग करणं, यात्रेला जाणं, याच्यातून त्याला आनंद मिळत असतो. तर आता एक छोटी गोष्ट सांगते, कारण आता पुढे क्लास नाहीये पूजा माताजींचा, म्हणून आपल्याला थोडा वेळ आहे. तर जो एक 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 प्रभुपादांचा शिष्य होता. तर हा जो शिष्य होता, शिला प्रभुपादांनी सांगितलं की मला तुम्ही भगवद्गीता डिस्ट्रीब्यूट केलेलं खूपच आवडेल, आणि ते प्रोत्साहन पण द्यायचे भक्तांना की तुम्ही भगवद्गीताचं पुस्तक आहे इतरांपर्यंत पोचवा. तर एकदा हा माणूस एका ऑफिसमध्ये जातो, आणि ऑफिसमध्ये तिकडे एक माणूस बसलेला असतो खुर्चीवर टेबलाच्या पाठी. त्याला नुसतं पुस्तक दाखवतो की हे मी विकायला आलेलो आहे, की तुम्ही घ्या, हे पुस्तक खूप चांगलं आहे. मग हा माणूस ना जोर जोरात ओरडायला लागतो की मला हे पुस्तक नकोय, मला हे पुस्तक नकोय. मग तो म्हणतो ठीक आहे नको तर. त्याच्या दुसऱ्या हातात बॅग असते, त्यात बरीच भगवद्गीतेची पुस्तकं असतात, आणि ती बॅग ठेवण्यासाठी दोन्ही हातांनी ती आपली बॅग धरतो आणि ते भगवद्गीता त्या माणसाच्या टेबलावर ठेवतो. तर तो ऑफिसर जोर जोराने ओरडायला नको, माझ्या या टेबलावर हे पुस्तक नको, आत्ताच्या आत्ता उचल. तर हा म्हणतो, शिष्य म्हणतो हा प्रभुपादांचा, की एवढे काय तुम्ही ओरडताय, की मी काय जणू काय मी तुमच्या टेबलावर टाइम बॉम्ब ठेवलाय. तर तो ऑफिसर म्हणतो, हे बघ बाजूला बघ, खुर्ची आहे रिकामी, दिसते ना तुला? तर हा हो म्हणाला. तर इकडे सुद्धा एक माणूस बसायचा, आणि तुझ्यासारखाच आणि एक दुसरा माणूस इकडे गेल्या वर्षी आला होता, आणि त्याला पुस्तक घ्यायला खूप आग्रह केला, आणि या माणसाने पुस्तक घेतलं. काय झाला परिणाम? एका वर्षाने तो रिझाईन झाला. आणि तुला माहितीये आता काय करतोय तो? रस्त्यावर फिरून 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 तो भगवद्गीता विकतोय. तर ही जी रिकामी खुर्ची आहे ही मला स्फूर्ती देते की तू भगवद्गीता घेऊ नकोस, मला या पुस्तकाला हात सुद्धा लावायचा नाहीये. तर बघा, म्हणजे जो एखादा माणूस जो असतो, जो एखादा खूप श्रीमंत असेल, पण जेव्हा तो कृष्ण भक्ती करायला लागतो तेव्हा लिटरली पैसे जरी असले तरी तो एका भिक्षुकासारखा रस्त्यावर फिरतो आणि लोकांना सांगतो, हे वाचा तुम्ही भगवद्गीता. हा, तर जेव्हा तुम्ही कृष्ण भावना भावित होता, मग काय होतं? धनम, मानम, इंद्रिय ही सगळी आपण राहत नाही. ही धनम मानम हे काही आता आपलं म्हणून उरत नाही. आपण फक्त एकच गोष्ट विचार करतो की मी कृष्णाला प्रसन्न कसं ठेवू. तर आता इकडे पुढच्या त्याच कडव्यामध्ये बिल्वमंगल ठाकूर म्हणतात, पलायसे कुत्र. हा, तर इकडे बिल्वमंगल ठाकूर श्रीकृष्णांना म्हणतात, तू माझं सगळंच तर घेऊन गेलायस,
धनम मानम इंद्रिय, आणि तू मला एकटं सोडलेलं आहेस, हे बरोबर नाहीये. मी आता खूप म्हातारा झालेलो आहे, मी तुझ्या पाठी पळू शकत नाही आणि तुला पकडू शकत नाही, परंतु तू मला तुझ्या संघाची, तुझा जो संघ आहे तो तू, त्या संघाचा आनंद मला दे. प्लीज गिव्ह मी युअर असोसिएशन. आणि मी तुला काय करणार आहे, भक्तीच्या दोरीनी मी तुला घट्ट बांधणार आहे. भक्ती दामनासी, हा, भक्तीच्या दोरीनी मी तुला बांधून ठेवणार आहे. मग आता पुढचं कडवं जे आहे ते, छिनत्सि घोरम यमपाशबंधम भिनत्सि भीमं भवपाशबंधम छिनत्सि सर्वस्य समस्तबंधम नैवात्मनो भक्त कृतं तु बंधम. आता श्री कृष्णाला बिल्वमंगल ठाकूर सांगतायत, हा, तू एक्सपर्ट आहेस. रस्सी किंवा दोरी जी आहे ती, दोरीची गाठ सोडवण्यात किंवा ती दोरी जी घट्ट बांधलेली आहे ती कापण्यात तू एक्सपर्ट आहेस. मग त्यांनी म्हटलंय यमपाश बंध, म्हणजे यमराज जेव्हा जीवात्म्याला घेऊन जातात तेव्हा ते यमलोकात घेऊन जाताना त्या जीवात्म्याच्या गळ्याभोवती यमपाश घट्ट बांधतात. जो यमपाश तो अतिशय स्ट्रॉंग, अतिशय टाईट असा असतो आणि त्याच्यातून कुठलाही जीवात्मा सुटू शकत नाही. तर असा हा यमराज म्हशीवर बसून येतो आणि त्या यमपाशाने त्या जीवात्म्याला ओढून ओढून घेऊन जातो. पण कृष्ण, तू असा आहेस, तू हा जो यमपाश आहेस, या यमपाशाचं जे बंधन आहे, जो बांधलेला आहे, तो यमपाश तू सहजरित्या कापू शकतोस. हा, मग इकडे ते पुढे याच कडव्यात त्यांनी म्हटलंय, नैवात मनोभक्त कृतम तू बंधम, म्हणजे पण मी तुला एका दोरीने बांधलेलं आहे. ती दोरी म्हणजे प्रेमाची आहे, भक्तीची आहे. ही दोरी तू कधीच कापू शकणार नाहीस. आणि मग पुढे त्यांनी म्हटलंय, मन मानसे तामस राशी घोरे करागृहे दुःखमये निबद्ध लभस्व हे चौर हरे चिराय स्वचौर्य दोषोचितमेव दंडम. म्हणजे आता तुम्ही मला सांगा, एखादा चोर असेल तर त्याचं काय केलं जातं, पोलीस त्याला काय करतात? शिक्षा देतात. शिक्षा देतात किंवा त्याला कारागृहात बंद करतात, जेलमध्ये ठेवतात. हा, आणि पोलीस त्याला लॉकअप मध्ये ठेवतात. का? कारण त्यांनी चोरी केलेली आहे. आता बिल्वमंगल ठाकूर श्रीकृष्णाला म्हणतात, तूही चोर आहेस, तू तर मोठा चोर आहेस, मग तर तुझं काय केलं पाहिजे? तुला पण लॉकअप मध्ये ठेवलं पाहिजे, तुला पण जेलमध्ये ठेवलं पाहिजे, आणि मी तुला माझ्या हृदयाच्या कारागृहात ठेवणार आहे. आता जेल कसं असतं, तिकडे काळोख असतो, स्वच्छता नसते, लाईट्स नसतात, अंधार असतो. तर माझं सुद्धा जे हृदय आहे तेही तसंच आहे, लाईक अ जेल. कसं आहे, अस्वच्छ आहे. काय आहे माझ्या हृदयामध्ये? मोह, माया, अज्ञान, अंधकार, हा, सगळं काही भरलेलं आहे, घाण गोष्टी भरलेल्या आहेत. आणि कसं आहे, सर्वत्र अज्ञान असल्यामुळे अंधकार आहे. तर अशा जेलमध्ये मी तुला लॉकअप मध्ये ठेवणार आहे, मी तुला माझ्या हृदयाच्या कारागृहात ठेवणार आहे, असं इकडे बिल्वमंगल ठाकूर त्याला सांगतात. मग आता पुढचं कडवं आहे त्याच्यामध्ये, कारागृहे वस सदा मदीये मद भक्ती पाश दृढ बंधन निश्चल सना त्वां कृष्ण हे प्रलय कोटिष्ठानंतरेपि
सर्वस्व चौर हृदयान्नहि मोचयामि. याची जरा ट्यून वेगळी आहे. ती मला जमली नाही, बट एनिवे. तर इकडे काय सांगितलंय बिल्वमंगल ठाकूरांनी, की जेव्हा एखाद्या चोराला जेलमध्ये ठेवलं जातं तेव्हा एक टाइम लिमिट असते त्या सेंटन्सचा. असं की 10 इयर्स सेंटन्स, 25 इयर्स सेंटन्स, असं एक काळ असतो. पण तुझ्यासारख्या चोराला मी माझ्या हृदयाच्या लॉकअप मध्ये कायमच ठेवणार आहे. प्रलय कोटीशानंतरेपी, म्हणजे कितीही कोटी प्रलय झाले तरी तू माझ्या हृदयाच्या लॉकअप मधून बाहेर येऊच शकणार नाहीस. मी तुला सदैव माझ्या हृदयामध्ये आता ठेवणार आहे. इति बिल्वमंगल ठाकुर विरचितम चौराष्टकम संपूर्ण. श्री चौराष्टकम की जय. तुम्हाला समजलं? हो माताजी, खूप काही छान प्रश्न सांगितलं तुम्ही. काही प्रश्न आहेत का? आणि हे तुम्ही अर्थ समजून जेव्हा म्हणता ना, तेव्हा या प्रार्थनेमध्ये खूप पॉवर येते, खूप इफेक्टिव्ह होतं. आणि आपल्याला मागायची तर सवय असते, मला हे पाहिजे ते पाहिजे. पण काय मागायचं? तर हे मागायचं, माझ्या अनेक जन्मांची जी पाप आहेत ती पाप श्रीकृष्णा सगळी हरून घेऊन जा. हे आपल्याला मागायचं आहे. बरं, मी हे करू का, आपलं रेकॉर्डिंग एंड करू?